दे हलका स्पीड दे. अच्छा ब्रेक घ्या शॉर्ट शॉर्ट ब्रेक. दे थोडी स्पीड दे बोलला तू क्लच दाबतोय. दे स्पीड लेफ्टला दे. अरे तू बोला 100 ग्रामचा काय रेट द्यायचा? स्लॉट 100 ग्रामचा काय रेट घ्यायचा. घे लेफ्टला त्याला बस. घे राईटला. घे राईटला. राईटला घे बस. घे त्या लेफ्टला. काय बोलता? आवाज येत नाही. सोड क्लच. सोड ना क्लच. क्लच जा. पहिले एक्सिलेटर दाब तू. क्लच सोडलं नाही तर नको सोड. आणि किती टाईट पकडलाय. नाही पडणार तू गाडीत ना. सोड क्लच. सगळी ताकद लावून स्टेरिंग पकडतोय तू. सोड क्लच. घे क्लच. सोड. सोड क्लच. हळू सोडायचं. दाब क्लच. सोड क्लच. सोड. सोड क्लच. घे राईटला. दे स्पीड चल. सेकंड घे. क्लच दाब. गेला घे सेकंड. चौथा घेतलाय. सेकंड घे. सोड क्लच. क्लच दाब. सोड दे. चल फिरव. सोड क्लच. सोड क्लच. हे दे. करेक्ट ना. क्लच दाब. सोड क्लच. दे स्पीड. ब्रेक घे. सोड ब्रेक. सुटत नाही वाटतं तुझ्या पायात ना ब्रेक कधी. असं का दाबला तू? सोड. सोड बोलला तरी नाही सोडत आहे. मागे गाडी बघ. सोड. क्लच दाब. सोड क्लच. हे दाब क्लच. सोड क्लच. क्लच दाब. सोड क्लच. आम्ही जाणार होतो तसं. दे थोडी स्पीड. स्पीड दे. दाब क्लच. सोड. क्लच दाब फुल. घे इथं फिरव. फिरव लेफ्टला. घे राईटला. फिरव फास्ट. फिरव फास्ट. फिरव. एक्सेलला पहिले दे तू. ब्रेक मार. न्यूट्रल कर. हँडब्रेक वरती कर. बंद कर गाडी.